State functions, we have seen the help of one diagram. So in this diagram we have seen in A the initial state. In this initial state, the certain amount gas enclosed in a cylinder with help of movable pistons. So in these pistons adding some mass. So in this gas the volume, pressure and temperature are temperature is a T1, pressure is a P1 and volume is a V1. जर ह्या व्हॅल्यूज ह्या सिस्टीममध्ये इनिशियल स्टेटमध्ये जर ह्या काही स्पेसिफाईंग व्हॅल्यूज जर त्या प्रदर्शित करत असेल तर अशा पद्धतीच्या प्रॉपर्टीज ह्या स्टेट फंक्शन असतात. जर यामध्ये काही चेंजेस केला, जर प्रेशर इन्क्रीज केला तर बघा की ए डायग्राममध्ये जो फायनल स्टेट आहेत यामध्ये झालेला बदल हा जर त्यामध्ये प्रेशर जर इन्क्रीज झालं असेल तर P2 असेल, व्हॅल्यूम जर इन्क्रीज असेल तर V2 असेल आणि जर टेम्परेचर जर इन्क्रीज झालं असेल तर ते T2 असेल. यामध्ये इनिशियल स्टेट आणि फायनल स्टेट या दोन्हीही डिफरंट असतील. त्याच पद्धतीने बघा डायग्राम बीमध्ये इनिशियल स्टेटमध्ये P1, V1, T1 आणि त्यामध्ये ही इनिशियल स्टेट आहे आणि त्यामध्ये काही चेंजेस झाले तर P2, V2 आणि N2 म्हणजे प्रेशर, व्हॅल्यूम आणि टेम्परेचर यामध्ये इनिशियल आणि फायनल यामध्ये डिफरन्स असेल आणि हा डिफरन्स चेंज इन व्हेरिएबलमुळे झालेला आहेत आणि हे व्हेरिएबल्स आहेत टेम्परेचर, प्रेशर आणि व्हॅल्यूम. त्यांच्यामुळे इनिशियल आणि फायनल स्टेट ह्या डिफरंट असतात आणि स्टेट ही यांच्यामुळे चेंज होईल आणि या पद्धतीच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत ह्या डिपेंड्स आहेत स्टेट ऑफ सिस्टीमशी. यावरून आपण त्यांची डेफिनेशन्स या पद्धतीने करू शकतो. द प्रॉपर्टी विच डिपेंड्स ऑन द स्टेट्स ऑफ द सिस्टीम अँड इंडिपेंडन्स ऑफ अ पाथ फॉलोड टू अटेन इट is called the state functions. Now in this figure we have seen the pressure versus volume. Now we are here to see the how to independence of the path. We know about that state of the system means initial and final state. मग यामध्ये जी काही इनिशियल स्टेट्स आहेत ती ए म्हणजे P1, V1 आणि फायनल जी स्टेट आहे बी म्हणजे P2 आणि V2. आता इथे तीन प्रकारच्या पाथ आहेत, पाथ 1, पाथ 2 आणि पाथ 3. परंतु जर आपण डेल्टा P आणि डेल्टा Vची जर व्हॅल्यू बघितली तर डेल्टा P इज इक्वल टू P2 मायनस P1 आणि जर डेल्टा V इज इक्वल टू V2 मायनस V1. म्हणजे सांगण्याचा उद्देश हा आहे की यामध्ये जी पाथ आहेत कोणत्याही पाथ 1 की पाथ 2 किंवा पाथ 3 जरी असेल तरी इनिशियल आणि फायनल यावरतीच ते डिपेंड असेल आणि पाथपासून ते इंडिपेंडन्स असेल आणि म्हणून डेल्टा P, डेल्टा V ह्या स्टेट फंक्शन्स आहेत आणि ज्या प्रॉपर्टीज पाथवरती डिपेंड्स आहेत त्यांना आपण पाथ फंक्शन असं म्हणतो. थोडक्यात द प्रॉपर्टीज विच डिपेंड्स ऑन द पाथ आर कॉल्ड पाथ फंक्शन. त्याचं जर एक्झाम्पल बघायचे ठरले तर वर्क अँड हीट. Thermodynamic equilibrium. A system is said to be in thermodynamic equilibrium when the state functions of the systems do not change with time. Suppose for example, a gas is enclosed in a cylinder having a motionless movable pistons. The gas has a definite temperature, pressure and volume. Those property remains constant as long as piston is motionless. This is an equilibrium state. आता जर काही अमाऊंटमध्ये गॅस हा सिलेंडरमध्ये मूवेबल पिस्टनच्या साह्याने बंद असेल आणि त्यामध्ये टेम्परेचर
प्रेशर आणि व्हॅल्यूम हे डेफिनेट टाईमसाठी ॲट अ लाँग टाईमसाठी कॉन्स्टंट असेल, तर पिस्टन्स मोशनलेस कॉन्स्टंट असेल आणि अशाच पद्धतीच्या प्रॉपर्टीला आपण थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम असं म्हणतो. एखाद्या प्रॉपर्टीजमध्ये किंवा एखाद्या थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियममध्ये यापेक्षा काही चेंजेस होत असेल किंवा याच्या अपोजिट होत असेल किंवा त्यामध्ये जर इट विल बी द डिस्टर्ब ॲज सून ॲज द पिस्टन इज मूव्ज ड्युरिंग द मोशन्स of the pistons, the microscopic properties like pressure, temperature, and volume cannot be specified, as those properties will be changed continuously as long as the piston in the motions. This state in which the piston is moving is a non-equilibrium states. म्हणजे जर यामध्ये जर पिस्टन्स कंटिन्युअसली मूव्ह होत असेल तर अशा पद्धतीच्या प्रॉपर्टीला आपण नॉन इक्विलिब्रियम स्टेट्स असंही म्हणतो.